माझ्या मतदारसंघामध्ये शासनाच्या वतीने असेल, MIDCच्या वतीने असेल, एक चांगला असा मोठा प्रकल्प होऊ घालण्याचा प्रयत्न आपण मंडळींनी केलेला आहे. म्हणून प्रथमतः त्या तालुक्याचा आमदार तुम्हाला खूप धन्यवाद देतो. आज आपण या ठिकाणी पुढाकार घेऊन स्वतः जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत, MIDCचे वरिष्ठ अधिकारी इथे आलेले आहेत आणि त्यांच्या पुढ्यामध्ये आमच्या राजापूर तालुक्यातल्या बारसू, स्वरगाव, शिवणे, देवाचे कोकणे या परिसरातले जवळजवळ स्थानिक तिथले 3000 एकरची संमती घेऊन या ठिकाणी सर्व आमचे ग्रामस्थ आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे हा मोठा विजय आपल्या सर्व प्रकल्पाच्या बाबतीमध्ये होतो असं माझं मत या ठिकाणी आहे. आणि म्हणून भविष्याच्या कालखंडामध्ये आपण म्हणाल्याप्रमाणे त्याचं सर्वेक्षण होऊ दे, त्याची चाचपणी होऊ दे, परंतु भविष्यामध्ये प्रकल्प झाल्यानंतर इथल्या आमच्या स्थानिक असलेले युवक बेरोजगारीचा प्रश्न मोठा मार्गस्थ लागणार आहे. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामधला एक माझा मतदारसंघ आणि माझा हा संपूर्ण असलेला तालुका एक वेगळ्या नकाशावर जाणार आहे. त्याच्या माध्यमातून निश्चितपणे गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला, पर्याय राज्याला सुद्धा चांगल्या तऱ्हेचा शेतसारा आणि चांगला निधी मिळणार आहे. म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि प्रकल्प झालाच पाहिजे अशा तऱ्हेची माझी या सर्वांच्या वतीने स्थानिकांनी म्हणून भूमिका आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.